माणगाव धरणवाडी ग्रामस्थांना रस्त्यांसारख्या सुविधा न मिळण्यास सरपंच मनीषा भोसले या जबाबदार आहेत। सरपंच या धरणवाडी ग्रामस्थांवर अन्याय करीत आहेत, त्यामुळे त्यांच्यावर कर्तव्यात कसूर केल्या प्रकरणाची निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर यांची भेट घेऊन करणार असल्याची पत्रकार परिषदेत माजी बांधकाम आणि वित्त सभापती सगुण धुरी, माजी ग्रामपंचायत सदस्य दीपक काणेकर यांनी केली आहे। ते माणगाव तिठा येथील राधाकृष्ण हॉलमध्ये बोलत होते। माणगाव ग्रामपंचायत ही गेल्या 1958च्या सालापासून अस्तित्वात आली। तिथपासून या ग्रामपंचायतीचा कारभार अगदी सुरळीत चालला होता। कोणत्याही विकास कामाबाबत ग्रामपंचायतीकडे लोकांच्या तक्रारी नव्हत्या, पण आज तिला निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या सरपंचा भोसले मॅडम इथं आल्यानंतर अनेक विकासाच्या कामांना खेटा घालण्याचा, त्या कामांना योग्य स्वरूप न देण्याचा, कामाबाबत टाळाटाळ करण्याचा, पूर्वग्रह दूषित काम करण्याचा, असे अनेक प्रकाराने विकास कामांना इथं आळा बसलेला आहे। आणि त्या माध्यमातून विकास कामं होत नसल्यामुळे माणगावचे ग्रामस्थ त्रस्त झालेले आहेत। लोकांचा ग्रामपंचायतीवरचा विश्वास उडालेला आहे। लोकांना वाटायला लागले की गावाचा विकास थांबलेला आहे। तर ह्याचं कारण असं आहे की अनेक वर्ष 40 वर्षापूर्वी माणगाव येथील धरणवाडी इथला रस्ता हा येणं प्रकारे प्रलंबित आहे। रस्त्याचं काम झालेलं नाही आहे। त्या संदर्भात त्या वाडीतील लोकांनी, धरणवाडीतील लोकांनी रस्ता होण्यासाठी ग्रामपंचायतीचे दरवाजे झिजवले। त्यांनी संबंधित त्या बीडीओकडे गट विकास अधिकारी, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणा, अगर मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी यांच्याकडे अनेक प्रकारचे अर्ज विनंत्या करूनही आजही त्यांना मुक्त स्वरूपात रस्ता उपलब्ध झालेला नाही। म्हणून तिथल्या ग्रामस्थांनी जो रस्ता होण्यासाठी या मूलभूत सुविधा शासनाकडून मिळणाऱ्या मूलभूत सुविधा मिळण्यासाठी खासदार निधीतून, स्थानिक निधीतून रस्ता उपलब्ध झालेला आहे। त्यासाठी एक सन्माननीय खासदारांनी कुमार केतकर या खासदारांनी आपल्या स्थानिक विकास निधीतून 6 लाख रुपये या रस्त्यासाठी मंजूर केलेले आहेत। आणि त्या रस्त्यासाठी जे काय आवश्यक कागदपत्र लागणार आहेत ते ग्रामपंचायतीकडे मागणी केल्यानंतर आज ती ग्रामपंचायत ते कागद देत नाही आहे। हेतू पुरस्कर जाणून बोलून ते काम न होण्याच्या दृष्टीने, लोकांना त्रास देण्याच्या दृष्टीने ग्रामपंचायतीने ते कागद अडकून ठेवलेले आहेत। त्यामध्ये हे काम उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम उपविभाग कुडाळ एककडे असल्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी माणगाव ग्रामपंचायतीला माणगाव धरणवाडी रस्ता 250 मीटर खडीकरण आणि डांबरीकरण करणे याबाबत कामाचे कागदपत्र सादर करण्याबाबत सरपंच ग्रामपंचायत माणगाव यांना विनंती केलेली आहे। आणि सदर विनंती त्यांनी कागदपत्राची जी मागणी केलेली आहे ती पुढील प्रमाणे आहे की ग्रामपंचायत नमुना नंबर 23चा उतारा ग्रामपंचायतीने देणे। नंबर 2, काम अन्य योजनेतून प्रस्तावित अगर मंजूर नसल्याबाबत हमीपत्र देणे। नंबर 3, देखभाल दुरुस्ती, कारण काय रस्त्या झाल्यानंतर ती मालमत्ता ग्रामपंचायतीची होते। त्या मालमत्तेसाठी जी पुढची दुरुस्ती देखभाल ही ग्रामपंचायतीने करायची असते आणि त्यासाठी संबंधित खात्याने देखभाल दुरुस्तीसाठी हमीपत्र मागितलेलं आहे। आणि सदरचा रस्ता करण्यास ना हरकत प्रमाणपत्र मागितलं आहे। असे ही कागदपत्र ग्रामपंचायतीच्या माध्यमातून उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक 1 कुडाळ यांनी मागणी केली असता जवळजवळ या मागणीला आज 2-3 महिने होऊन गेले। अजूनपर्यंत माणगाव ग्रामपंचायतच्या सरपंच महोदयांनी या कागदपत्राची पूर्तता केली नाही। लोक सतत त्या ग्रामपंचायतीला जाऊन या कागदाची मागणी करत आहेत, तरी त्यांना उलटी सुट्टी उत्तरं देऊन, चुकीचे कागदपत्र देऊन, चुकीची माहिती देऊन दिशाभूल करण्याचा प्रयत्न सरपंच ग्रामपंचायत माणगाव करीत आहे। हा रस्ता लोकांच्या दृष्टीने जवळजवळ
जवळजवळ 150 लोक त्या वाडीत राहतात. 300च्या आसपास लोकांची त्या वाडीत राहतात. मतदार त्या वाडीत 250 मतदार आहेत. आणि अशा वाडीवर शासनाच्या मूलभूत सुविधा म्हणून मूलभूत सुविधा न मिळणे हे ग्रामपंचायतीला अशोभनीय आहे. त्यामुळे ग्रामपंचायत सरपंचाची मानसिकता ही त्या कामाच्या विरुद्ध असल्यामुळे विकास कामाच्या विरुद्ध असल्याचे दिसून येते. आणि शासकीय कामात व्यत्यय निर्माण करणे, त्याप्रमाणे त्या ग्रामपंचायत कारभार हा कायद्यातील कलम 38 अन्वये ग्रामपंचायतीने आपल्यावर कोणते आक्षेप न येण्यासाठी ही कामं केली पाहिजेत. आणि म्हणून ह्या विकासाला चालना देण्यासाठी, एक गावाचा विकास होण्यासाठी गावातील विकासाची कामं पूर्ण करणे ही जबाबदारी सरपंच ग्रामपंचायतीची मानवाची असताना ग्रामपंचायत सरपंच भोसले मॅडम ह्या हेतुपुरस्कर जाणून बुजून कामामध्ये व्यत्यय निर्माण करतायत. पूर्वग्रह दूषित त्या कामाच्या ज्या दृष्टीने त्याकडे पाहतायत आणि काम होऊ नये अशी त्यांची इच्छा आहे. आणि म्हणून त्या गावातील त्या वाडीतील ग्रामस्थ आज ग्रामपंचायत बांधकामासमोर घंटानाद करीत बसले आहेत, उपोषण करतायत, साखळी उपोषण करतायत. तरी ग्रामपंचायत सरपंच त्याकडे कांडोळा करत आहे, कोणत्याही दुर्लक्ष करत आहे आणि त्यांना कोणतीही माहिती देत नाही. महत्त्वाचा दुसरा मुद्दा, गट विकास अधिकारी पंचायत समिती कुडाळ यांनी वारंवार त्यांना नोटिसा देऊन त्यांनी कोणत्याही गट विकास अधिकाऱ्यांचे आदेश पाळलेले नाही. आणि गट विकास अधिकाऱ्यांचे आदेश गुंडाळून ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे या रस्त्यावर यापूर्वी कोर्ट केसेस झालेले आहेत आणि सन्माननीय जिल्हा सत्र न्यायालयाकडून हा रस्ता होण्याच्या संदर्भात योग्य ते आदेश देण्यात आलेले आहेत. परंतु या सरपंचाने आज कोर्टाचा अवमान केलेला आहे. कोर्टाचे आदेशही गुंडाळून ठेवलेले आहेत. कोर्टाचे आदेशही सरपंच मानत नाही, त्यांचं पालन होत नाही. आणि त्यावर कोर्ट कमिशन सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि कोर्टाचा आदेशही सरपंचाने न पाळल्यामुळे सन्माननीय जिल्हा सत्र न्यायालयाचा अवमान या मानगाव ग्रामपंचायत सरपंचांनी केलेला आहे. तर त्या संबंधात शासनाने पूर्णपणे लक्ष देऊन या गावाचा विकास थांबलेला आहे, विकासाची प्रक्रिया थांबलेली आहे, ती पूर्ण करावी अशी आम्ही आपले कलेक्टर साहेब मुख्य कार्यकारी अधिकारी सिंधुदुर्ग याकडे विनंती करत आहोत. त्याची कृपया जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, गट विकास अधिकारी पंचायत समिती कुडाळ याने योग्य ती काळजी घ्यावी. आणि सदरची कामं होत नसतील, सरपंच करत नसतील तर ग्रामपंचायत कारभार या कायद्यातील कलम 38 मधील तरतुदीप्रमाणे पार पाडणे हे सरपंचांचे कर्तव्य असून ते कर्तव्य पार पाडत नसल्यास किंवा पार पाडण्यास कसूर केल्यास कलम 39 अन्वये त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी ग्रामस्थांची इच्छा आहे, त्यांची मनोकामना आहे. कारण विकास कामासाठी आज ग्रामस्थ तळमळत आहेत. नंबर 2, लोकांना चुकीचे कागदपत्र देणे, ज्याने त्याचा विकास कामाला खो घालणे, जिल्हा सत्र न्यायालयाच्या आदेशाचे पालन न करताना कोर्टाचा अवमान करणे, पंचायत समिती जिल्ह्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे आदेश न पाळणे, गावाच्या मूलभूत विकासाला जाणून बुजून पूर्वग्रहादृष्टी हेतुपुरस्कर विरोध करणे, हेच काम आज सरपंच ग्रामपंचायत बांधकामानंतर चालू आहे. कृपया वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यावर लक्ष देऊन हे काम पूर्णत्व द्यावे अशी मानगाव ग्रामस्थांची, मानगाववासियांची नम्र विनंती जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, गट विकास अधिकारी पंचायत समिती कुडाळ याकडे करीत आहोत. याची कृपया नोंद घ्यावी अशी विनंती आहे. त्यांच्याबाबत तशी मागणी आम्ही करणार आहोत. तर ह्या सरपंच ग्रामपंचायत मानगावने हे रितसर कागदपत्र ग्रामस्थांना पुरवले नसतील किंवा उपविभागीय बांधकाम उपविभाग कुडाळ एकला दिलं नसतील तर तशी मागणी करणे हे ग्रामस्थांना क्रमप्राप्त आहे. त्याशिवाय इलाज नाही दुसरा. साहेब नमस्कार. विषय असा आहे की सदर रस्ता हा कुमार केतकर यांच्या काँग्रेसच्या खासदारांच्या निधीतून हा मंजूर झालेला आहे. या रस्त्यासाठी आवश्यक जी कागदपत्र आता दिली साहेबांना आपण सांगितले, सगळं इतंबूर या ठिकाणी साहेबांनी सांगितले. त्याचप्रमाणे जी कागदपत्र जी पाहिजे होती ते या ठिकाणी सरपंच महोदयाने हेतुपुरस्कर दिले नाही. आज राज्यामध्ये पाहायला गेलं तर आज महाविकास आघाडी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र काम करण्याचे प्रयत्न करत आहेत. परंतु ह्या स्वतःच्या निधीला
शिवसेना या ठिकाणी काँग्रेसच्या नेत्याला या ठिकाणी शिवसेना या ठिकाणी अडवते आणि हा निधी खर्च होण्यासाठी BJPवाले भारतीय जनता पार्टीचे नेते सन्माननीय रणजित देसाई साहेब, सन्माननीय निलेश साहेब किंवा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी विकास व्हावा या एका अजेंड्यासाठी या ठिकाणी या माणगावमध्ये भांडतायत, या सरपंचाला वेळेवर धारेवर धरतायत. आता आमची एवढीच म्हणणं आहे की या सरपंचाला जाग येणार तरी कधी. प्रशासकीय लेवलची जी लढाई आहे या ठिकाणी मी तुम्हाला निश्चित या ठिकाणी कागदपत्री प्रूफ करतोय की पंचायत समितीचे आमचे गट विकास अधिकारी आणि त्यांनी स्पष्ट आदेश काढले आहेत की तुम्ही न्यायालयाचा अवमान करतात, तुम्ही त्वरित रस्त्यासंबंधित कागदपत्र द्या. हे पहिलं पत्र दिलं, हे साधारण पत्र 25/4 दिलं. त्यानंतर सन्मान्य परत गट विकास अधिकाऱ्यांना स्मरणपत्र काढलं, ते 10/5 काढलं. त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की संबंधित रस्त्यासंदर्भातले कागद आपण न दिल्यास आपल्याला कारवाई योग्य ती करण्यात येईल, हे दिलेलं आहे. त्यानंतर सन्मान्य आमचे जे हे आहेत विशाल तनपुरे साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत सिंधुदुर्ग, यांच्यानी सुद्धा या ठिकाणी स्पष्ट भाषेत त्यांना या ठिकाणी बजावलं होतं की आपण संबंधित अधिकाऱ्यांनी जे काय आपल्या सूचना दिल्या आहेत त्याचे आपण त्वरित पालन करावे. हे सर्व कागदपत्र दिले आहेत. यापूर्वी सन्माननीय जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय कमलाकर रणदेवे साहेब होते, त्यांनी साहेब पण या रस्त्याला सवलत संरक्षण घेऊन या ठिकाणी रस्त्यासाठी काम केलेलं आहे. एवढं सर्व कागदपत्रे असूनही या सरपंच महोदय हेतू पुरस्कार आपले वैयक्तिक काही नातेसंबंध जपण्यासाठी किंवा वैयक्तिक काही हेवे जपण्यासाठी या ठिकाणी या सरपंच महोदय या रस्त्यासाठी खीळ मारत आहे. याविरोधात आमची तीव्रपणे त्यांची नाराजी आहे आणि त्यांचा निषेध आहे. असं आम्ही आताच आम्हाला आमच्या निदर्शन आलं आहे की कुठेतरी त्यांच्याशी नातेवाईक आहेत असं आम्हाला कळलं आहे. आता कदाचित आपल्या या पदाचा गैरवापर करून त्यांना कुठेतरी संरक्षण करावं असं त्यांची असं दिसून येत आहे असं आम्हाला वाटतं. आमची यापुढे भूमिका स्पष्टपणे आहे की आम्हाला या ठिकाणी खालच्या स्तरावर जाऊन राजकारण करायचं नव्हतं. सरपंच महोदयांना जे काय लागेल ते सहकार्य करायला आम्ही नेहमी तत्पर आहोत, आजही तत्पर होतो, उद्याही तत्पर आहोत. आज जर या सरपंचाने या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगायला प्रयत्न सांगतोय मी, या रस्त्याला सन्माननीय राणे साहेबांच्या निधीतून खासदार निधीतून 5 लाख रुपये साहेब या ठिकाणी मंजूर झाले आहेत. अशा प्रकारचं जर आरमोठे धोरण या सरपंच महोदयांचं असेल तर या गावाचा विकास कसा व्हायचा. म्हणून आम्ही या सरपंचाच्या विरोधात आम्ही सर्व माणगाव ग्रामस्थ एकत्र येऊन यापुढे CO साहेबांना भेटून सन्माननीय आयुक्तांकडे या संदर्भात लेखी तक्रार करून या मॅडमांची निलंबनासाठी आम्ही या ठिकाणी मागणी करणार आहोत. वस्तुस्थिती त्या रस्त्याची सन्माननीय निलेश साहेब स्वतः जातीनिशी जागेवर येऊन त्या वाडीतल्या ग्रामस्थांना भेटलेले आहेत आणि त्यांना त्यांनी पूर्णपणे आश्वासन दिले की तुमच्या या पुऱ्या विषयाला या लढाईमध्ये आम्ही तुमच्यासोबत आहोत, एकजुटाने आम्ही तुमच्यासोबत आहोत असं सांगितलेलं आहे. या ठिकाणी आता सर्वस्व नेते त्यांचे वैभव नाईक असल्यामुळे वैभव नाईक या विषयावर नक्कीच म्हणावं लागेल. त्यांचा या ठिकाणी अंकुश नाही, त्यांना या ठिकाणी राजकारण करायचं आहे असं दिसतंय या ठिकाणी. या ठिकाणी दबक्या आवाजामध्ये अशी चर्चा आहे की ह्या सरपंच महोदय हे या नेत्यांना कोणा विचारत नाही आहे, त्यांना कोणाला विश्वासात घेतच नाही असं त्यांचे पदाधिकारी म्हणत आहेत.